आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेटकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. काही ठळक बातम्या. वन्यजीव प्रजातींचे संरक्षण विषयक COP13 परिषद आजपासून गुजरातमधील गांधीनगर इथं सुरू. लष्करात महिलांना प्रमुख पदं देण्यासंदर्भात कायमस्वरूपी आयोग स्थापन करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. मृदा आरोग्य पत्रिका योजना सीमित क्षेत्रात पथदर्शी प्रकल्प तत्वावर राबवण्यात येणार. आणि इग्नूच्या 33व्या दीक्षांत समारंभाप्रसंगी नागपूरच्या क्षेत्रीय केंद्राच्या दीक्षांत समारंभाचं आयोजन. स्थलांतर करणाऱ्या वन्यजीव प्रजातींच्या संरक्षण विषयक करारात सहभागी असलेल्या देशांची COP13 परिषद आजपासून गुजरातमधील गांधीनगर इथं सुरू झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं. पृथ्वीला जोडणाऱ्या या स्थलांतरित प्रजातींचं त्यांच्या घरी स्वागत आहे अशी या परिषदेची संकल्पना आहे. अमोर पालकने, हम्पबॅक व्हेल आणि सागरी कासवासारख्या मुख्य स्थलांतरित प्रजातीचं वर्णन करण्यासाठी या लोगोमध्ये कोलम कलेचा वापर केला आहे. या परिषदेचा मॅस्कॉट जीवी अर्थात द ग्रेट इंडियन बस्टर्ड हा आहे. 130 देशांचे प्रतिनिधी, प्रसिद्ध संवर्तज्ञ तसंच वन्यजीवांच्या जतन संवर्धनासाठी काम करणाऱ्या सामाजिक संघटना या संमेलनात सहभागी होत आहेत. महाराष्ट्र वन विभाग व्याघ्र संवर्धनाच्या क्षेत्रात विभागानं केलेले प्रयत्न संमेलनात सादर करत आहे. भारताकडे 3 वर्षांसाठी अध्यक्षपद असणार आहे. स्थलांतर करणाऱ्या वन्यजीव प्रजातींच्या संरक्षणाविषयी 1983 झालेल्या आंतरराष्ट्रीय करारात भारतही सामील झाला होता. त्यानुसार भारतानं अशा वन्यजीव प्रजातींच्या जतन संवर्धनासाठी आवश्यक उपाययोजना केल्या आहेत. ही परिषद 22 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. महाराष्ट्रात कोरोना विषाणूच्या संशयावरून स्वतंत्र कक्षात ठेवण्यात आलेल्या 60 पैकी 56 लोकांना संसर्ग झाला नसल्याचं चाचणीत आढळून आलं आहे. यापैकी 50 जणांना घरी सोडण्यात आलं आहे. उर्वरित 6 जणांच्या चाचण्यांचे अहवाल येणे अद्याप बाकी असून पुढल्या 2 दिवसात ते मिळतील अशी अपेक्षा आहे. 18 जानेवारीपासून मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर 36,028 लोकांची तपासणी करण्यात आली. चीनमधल्या COVID-19 या बाधित भागातून 216 जण महाराष्ट्रात परतले असून त्यापैकी 137 लोकांनी 14 दिवसांचा फॉलोअप कार्यक्रम पूर्ण केला आहे. महाराष्ट्रात 361 खाटा असलेले 39 स्वतंत्र कक्ष उभारण्यात आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व मंत्र्यांची आज दक्षिण मुंबईतल्या यशवंतराव प्रतिष्ठानमध्ये बैठक झाली. या बैठकीबाबत अल्पसंख्याक विकास मंत्री नवाब मलिक यांनी माहिती देताना सांगितलं की एल्गार परिषद प्रकरणाची समांतर चौकशी केली जाईल. राज्यानं नेमलेल्या विशेष तपास पथक अर्थात SIT ही चौकशी करेल. एल्गार प्रकरणाचा तपास केंद्र सरकारनं राष्ट्रीय तपास संस्थेकडे सोपवला आहे. मलिक म्हणाले की NIA कायद्यातल्या परिच्छेद 10 नुसार अशी चौकशी करण्याची तरतूद आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर देखरेख ठेवण्यासाठी एका स्वतंत्र प्राधिकरणाची स्थापना करण्याचा राज्य सरकारचा विचार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांनी दिली आहे. ते काल पुण्यात बातमीदारांशी बोलत होते. या प्राधिकरणामुळे सरकारला शेतकऱ्यांच्या त्या वेळेच्या आर्थिक परिस्थितीविषयी समजून घेणं आणि त्यानुसार आवश्यक उपाययोजना करण्यास मदत होईल असं चव्हाण यांनी सांगितलं. कर्जमाफी हा शेतकऱ्यांच्या समस्यांवरचा एकमेव उपाय नसल्याचंही ते म्हणाले. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाची इयत्ता 12वीची परीक्षा उद्यापासून सुरू होत आहे. राज्यभरात 15,05,027 विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. यासंदर्भातली माहिती देणारी पत्रकार परिषद बोर्डाच्या अध्यक्ष शकुंतला काळे यांनी घेतली. परीक्षेसाठी नोंदणी केलेल्या 15,05,027 विद्यार्थ्यांपैकी 8,43,552 विद्यार्थी तर 6,61,325 विद्यार्थिनी आहेत. राज्यभर 3,036 परीक्षा केंद्र आहेत. कॉपीमुक्त परीक्षा होण्याकरता सर्व केंद्रांवर भरारी पथकाची कडक नजर राहणार असल्याचं आमच्या वर्धा आणि पालघर इथल्या प्रतिनिधींनी कळवलं आहे. लष्करात महिलांना प्रमुख पदं देण्यासंदर्भात कायमस्वरूपी मिशन स्थापन करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिले आहेत. फक्त शारीरिक मर्यादा आणि सामाजिक नियमांमुळे महिलांना समान संधी नाकारता येणार नसल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. सैन्य दलात महिलांना तुकडीचं नेतृत्व दिलं जावं असे आदेश दिल्ली उच्च न्यायालयानं 2010 दिले होते. या आदेशाला केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. केंद्र सरकारकडून गेल्या 10 वर्षात उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अंमलबजावणीचे काहीही प्रयत्न झाले नाही असं निरीक्षणही न्यायालयानं नोंदवलं. त्यावर आज झालेल्या सुनावणीदरम्यान
न्यायालयानं येत्या 3 महिन्यात कायमस्वरूपी कमिशन स्थापन करण्याचे निर्देश दिले. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. अधिक सविस्तर बातम्यांकरिता आपण आमच्या www.newsonair.com या संकेतस्थळावर भेट देऊ शकता. तसंच आपली प्रतिक्रिया आम्हाला response@airnewsnagpur.gmail.com या ईमेलवरही कळवू शकता. जमिनीची उत्पादन क्षमता वाढवणं आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारनं मृदा आरोग्य पत्रिका योजना सन 2015-2016 पासून सुरू केलेली आहे. या योजनेचा आरंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 19 फेब्रुवारी 2015 रोजी झाल्यामुळे हा दिवस देशात जमीन आरोग्य पत्रिका दिवस म्हणून साजरा केला जातो. ही योजना सन 2019-2020 मध्ये सीमित क्षेत्रात पथदर्शी प्रकल्प तत्वावर राबवण्यात येत आहे. यामध्ये जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील एक गाव निवडून त्यातील सर्व शेतकरी खातेदारांचे मृद नमुने काढून त्यांना जमीन आरोग्य पत्रिका वितरित करण्यात आले आहेत. तसंच या गावात जमीन आरोग्य पत्रिका शिफारशींनुसार प्रात्यक्षिक आणि शेतकरी मेळावे आयोजित करण्यात येत आहेत. देशभरातील शेतकऱ्यांकडून या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळत असून राष्ट्रीय मोहिमेचं स्वरूप घेतलं आहे. मृदा आरोग्य पत्रिका मोहीम कशी राबवण्यात येते आणि त्याचं महत्व याबद्दल जाणून घेऊया मृदा आरोग्य अधिकारी अर्चना राऊत यांच्याकडून. जमीन आरोग्य पत्रिका अभियान हे गेले 4 वर्षापासून आपल्या नागपूरमध्ये राबवलं जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिले सायकल आणि दुसरी सायकल 2015-16 पासून आपण हे अभियान राबवतो आहे. पहिल्या सायकलमध्ये आपण 1,90,000 मृदा आरोग्य पत्रिका तयार करून शेतकऱ्यांना वाटप करण्यात आल्या आणि 2018-19 मध्ये 2,36,000 आरोग्य पत्रिका वाटप करण्यात आलेल्या आहेत. परंतु मृदा आरोग्य पत्रिका अभियानाचं महत्व अनन्यसाधारण आहे की आपल्या जमिनीचे आरोग्य तपासून त्याच्यामध्ये उपलब्ध घटका माहिती मिळवून घेणं आणि त्याच्यानुसार आपण खतांच्या शिफारशी करणं आणि त्यांचा खतांचा वापर करणं त्यानुसार हे यातलं सर्वात महत्वाचा भाग आहे. रेल्वे मंत्रालयाच्या इंडियन रेल्वे कॅटरिंग अँड टुरिझम कॉर्पोरेशन अर्थात IRCTC तर्फे गंगा यमुना भारत दर्शन या रेल्वे यात्रेचं आयोजन करण्यात येणार असून या रेल्वेचे 25 फेब्रुवारी रोजी नागपुरात रात्री 11 वाजता आगमन होणार आहे. आग्रा मथुरा दिल्ली हरिद्वार प्रयागराज वाराणसी गया या तीर्थक्षेत्राला भेट देऊन 5 मार्च रोजी नागपूरला परतणार आहे. या 10 दिवसीय यात्रेचं प्रति व्यक्ती शुल्क 10,395 रुपये ठेवण्यात आलं असून या पॅकेज अंतर्गत पर्यटकांना शयनश्रेणीमध्ये रेल्वे प्रवास धर्मशाळेमध्ये रात्रीचा मुक्काम शाकाहारी भोजन तसंच बसद्वारे प्रेक्षणीय स्थळांचं भ्रमण इत्यादी सुविधा उपलब्ध होणार आहेत अशी माहिती IRCTC सिकंदराबादचे महाव्यवस्थापक एन संजीवय्या यांनी आज एका पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक अर्थात नाबार्ड आणि उत्कर्ष फाउंडेशन नागपूरच्या संयुक्त विद्यमानं स्थानिक लक्ष्मीनगर येथील जेरी लॉन इथं 19-23 फेब्रुवारी दरम्यान राज्यस्तरीय प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये महिला बचत गटांची उत्पादनं राहणार आहेत. या प्रदर्शनाचं उद्दिष्ट बचत गटांनी उत्पादन केलेल्या अनेक वस्तूंना एक हक्काचं स्थान देणं आणि त्यांचं विपणन करण्यासाठी सहाय्य करणं हे आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र गणपतीपुळे परिसराच्या विकासासाठी मंजूर झालेल्या 102 कोटींच्या आराखड्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आज झालं. कोकणासह नवा महाराष्ट्र घडवण्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. गणपतीपुळ्याच्या विकासाचं काम 3 टप्प्यात केलं जाणार असून ते 31 मार्च 2022 पूर्वी पूर्ण होणार आहे. नवी दिल्लीतील इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ अर्थात इग्नूच्या 33व्या दीक्षांत समारंभाप्रसंगी नागपूरच्या हिस्लॉप कॉलेज येथील शोलाम सभागृहात नागपूर क्षेत्रीय केंद्राचा सुद्धा दीक्षांत समारंभ पार पडला. यावेळी कविकुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू डॉ श्रीनिवास वरखेडी उपस्थित होते. याप्रसंगी ते म्हणाले की शिक्षणाचा हेतू फक्त ज्ञान प्राप्त करणं नसून सतत शिकणं हा असतो. दुरुस्त शिक्षणामुळे ही प्रक्रिया जीवनभर चालूच असते. त्यामुळे अशा संस्थांनी आपली रुची आणि खुले वातावरण ठेवून या निरंतर शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी उपस्थित इग्नू क्षेत्रीय केंद्र नागपूरचे संचालक डॉ शिवस्वरूप यांनी गतवर्षातील विविध उपक्रमांचा आढावा उपस्थितांसमोर मांडला. उन्नत भारत अभियानांतर्गत नागपूर ग्रामीण भागातील काही गावांमध्ये शैक्षणिक कार्यक्रम राबवल्याचं त्यांनी यावेळी निदर्शनास आणून दिलं. या दीक्षांत समारोहाप्रसंगी विविध विद्याशाखांमधील विद्यार्थ्यांना पदव्या प्रदान करण्यात आल्या. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या.
वन्यजीव प्रजातींची संरक्षण विषयक COP13 परिषद आजपासून गुजरातमधील गांधीनगर इथं सुरू. लष्करात महिलांना प्रमुख पदं देण्यासंदर्भात कायमस्वरूपी आयोग स्थापन करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. मृदा आरोग्य पत्रिका योजना सीमित क्षेत्रात पथदर्शी प्रकल्प तत्वावर राबवण्यात येणार. आणि इग्नूच्या 33व्या दीक्षांत समारंभ प्रसंगी नागपूरच्या क्षेत्रीय केंद्राच्या दीक्षांत समारंभाचं आयोजन. आकाशवाणी नागपूर केंद्रावरील प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.